हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे HP इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लेट्स आणि लेट्स याच्यामध्ये काय फरक आहे। एका लेट्समध्ये ॲपोस्ट्रॉफी यूज केलेली आहे तर दुसऱ्या लेट्समध्ये ॲपोस्ट्रॉफी नाही। नेमका कोणत्या लेट्सचा केव्हा वापर करायला पाहिजे, त्याचा अर्थ काय होतो, या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत। तर फर्स्ट आपण बघूया लेटचा अर्थ काय होतो। लेटचा अर्थ होतो अलाउ किंवा टू गिव्ह परमिशन, म्हणजेच काय परवानगी देणे, या अर्थाने आपण वाक्यामध्ये यूज करत असतो। मग लेट एक वर्ब आहे। लेटचे तीनही फॉर्म लेट, लेट आणि लेटच होतात, हे समजलं। तर आता आपण बघूया लेट्स विथ ॲपोस्ट्रॉफी याचा वाक्यामध्ये वापर कसा बदल करायचा आणि काय आहे। लेट्स हे एक लेट असचं शॉर्ट फॉर्म आहे। काय आहे? लेट्स हे एक लेट असचं शॉर्ट फॉर्म आहे। मग ह्या लेट्सचा आपण वाक्यामध्ये वापर केव्हा करत असतो? ज्यावेळेस आपल्याला सजेशन करायचं असेल, की जर समजा मला असं म्हणायचं असेल की तुम्ही आणि मी आपण काहीतरी करूया किंवा काहीतरी आपण असं करायला पाहिजे, असं ज्यावेळेस म्हणायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये लेट्सचा वापर करत असतो। तर कशाप्रकारे आपण वाक्यामध्ये वापर करत असतो बघूया। जर समजा मला असं म्हणायचं असेल की चला घरी जाऊया, तर मी कसं म्हणेल? लेट्स गो होम, बरोबर? अशा पद्धतीने मी सजेशन करेल। जर समजा मला असं म्हणायचं असेल की चला क्रिकेट खेळूया, तर काय म्हणेल? लेट्स प्ले क्रिकेट। अशा पद्धतीने सजेशन करण्यासाठी आपण वाक्यामध्ये या लेट्सचा वापर करत असतो। दुसरं एक वाक्य बघूया। जर समजा मला असं म्हणायचं असेल की चला जेवण करूया, तर मी काय म्हणेल? लेट्स ईट। तर अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करत असतो। याच वाक्याला मी असंही म्हणू शकतो, लेट अस ईट, अशा पद्धतीनेही म्हणू शकतो। पण नॉर्मली आपण लेट अस ईट असं म्हणत नाही, आपण काय म्हणतो? लेट्स ईट। अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये याचा वापर करत असतो। समजतं का कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते? आता आपण बघूया विदाउट ॲपोस्ट्रॉफी लेटचा वाक्यामध्ये वापर केव्हा करायचा आणि कसा करायचा। लेट हे काय आहे? लेट एक वर्ब आहे, तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे, बरोबर? मग ज्यावेळेस आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य तयार करत असतो त्यावेळेस आपण थर्ड पर्सन सिंग्युलर जरी सब्जेक्ट यूज केला असेल त्यावेळेस आपण काय करतो? वर्बला एस किंवा एस प्रत्यय लावत असतो। मग त्याच पद्धतीनं या लेटला येस किंवा येस प्रत्यय लागणार आहे, म्हणजे यालाच काय लागणार आहे? याला लेटला येस लागणार आहे। तर कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करत असतो बघूया। वाक्य असं आहे, सी लेट्स हिम गो, अशा पद्धतीने वाक्य आहे। याच्यामध्ये सब्जेक्ट काय आहे? सब्जेक्ट हा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे। सी हे काय? सब्जेक्ट आहे, म्हणून ह्या लेटला काय झालेलं आहे? या लेटला येस लागलेला आहे। लेट काय काम करतं? याच्यामध्ये एक वर्ब म्हणून काम करतंय। मग या वाक्याचा अर्थ काय होतो? सी लेट्स हिम गो, ती त्याला जाऊ देते, बरोबर? जर समजा या सीच्या जागेवर मी जर आय म्हणलं असतं तर वाक्य कसं तयार झालं असतं? वाक्य असं तयार झालं असतं, आय लेट हिम गो, म्हणजेच याचा अर्थ काय होतो? मी त्याला जाऊ देतो, बरोबर? पण याच्यामध्ये आपण लेटला येस नाही लावलं। का नाही लावलं? कारण की आपण आय म्हणतोय, म्हणजेच आय सोबत आणि दुसरं कुठलाही जर प्लुरल सब्जेक्ट असेल त्याच्यासोबत आपण लेटला येस किंवा येस प्रत्यय लावत नाही। म्हणजेच वर्बला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट जर प्लुरल किंवा आय असेल तर आपण त्याच्यासोबत येस किंवा येस प्रत्यय लावत नाही। मग इथं लेट वर्बचं काम करतं, म्हणून आपण इथं आयच्या वाक्यामध्ये काय केलेलं आहे? आयच्या वाक्यामध्ये लेटला येस किंवा येस प्रत्यय लावलेलं नाही, बरोबर? म्हणून हे काय झालेलं आहे? फक्त आय लेट हिम गो अशा पद्धतीने वाक्य तयार झालेलं आहे। समजला लेट आणि लेट्स मधला काय फरक आहे ते, आणि केव्हा आपण ॲपोस्ट्रॉफी लेट्स यूज करत असतो आणि केव्हा विदाउट ॲपोस्ट्रॉफी लेट्स यूज करतो, समजतंय का? दुसरं एक वाक्य बघूया। दुसरं वाक्य आहे, माय फ्रेंड डझंट लेट मी स्टडी इफ ही इज अपसेट, अशा पद्धतीने वाक्य आहे। आता या वाक्यामध्ये काय केलेलं आहे? या वाक्यामध्ये आपण सब्जेक्ट हे माय फ्रेंड यूज केलेलं आहे। काय आहे? थर्ड पर्सन सिंग्युलरच आहे, बरोबर? पण तरी मी लेटला येस लावलेलं नाही। का नाही लावलं? कारण हे वाक्य निगेटिव्ह आहे। निगेटिव्ह असल्यामुळे आपण काय केलेलं आहे? सिंगल सब्जेक्टनुसार डज यूज केलं आहे आणि डजलाच आपण नॉट जोडलेलं आहे। डज नॉटला आपण शॉर्ट फॉर्म यूज केलेला आहे डझंट, बरोबर? तर हे वाक्य निगेटिव्ह असल्यामुळे आपण लेटला येस लावलेलं नाही। पण जर समजा हेच वाक्य जर निगेटिव्ह नसतं, म्हणजेच पॉझिटिव्ह असतं, तर काय केलं असतं आपण? याच वाक्याला आपण असं तयार केलं असतं, माय फ्रेंड लेट्स मी स्टडी, अशा पद्धतीने वाक्य तयार केलं असतं, बरोबर? काय म्हणलं मी? माय फ्रेंड लेट्स मी स्टडी। या वाक्यामध्ये इथं लेटला येस का लागलंय? कारण की वाक्य निगेटिव्ह नाही आणि सब्जेक्ट हा सिंग्युलर आहे। काय आहे? सब्जेक्ट हा सिंग्युलर आहे। समजतंय? वाक्यामध्ये जर आपण निगेटिव्ह बोलणार असाल तर त्यावेळेस आपण वाक्यामध्ये वर्बला येस किंवा येस प्रत्यय लावत नाही, आणि जर वाक्यामध्ये आपण सब्जेक्ट प्लुरल यूज केला असेल त्यावेळेस वाक्यामध्ये आपण वर्बला येस किंवा येस प्रत्यय लावत नाही।
समजलं कशाबद्दल आपण वाक्यामध्ये विदाउट अपोस्ट्रॉफी लेट्सचा वापर करत असतो आणि केव्हा करत असतो ते. दुसरे वाक्य बघूया. दुसरं वाक्य आहे माय फादर लेट्स मी स्टे आउट अंटिल 10 PM. अशा पद्धतीने वाक्य आहे. याच्यामध्ये काय म्हणतो, माय फादर लेट्स मी स्टे आउट अंटिल 10 PM, म्हणजे माझे वडील मला रात्री 10 वाजेपर्यंत बाहेर थांबू देतात, असा याचा अर्थ होतो. आता आपण बघूया दोन्ही लेट्सचा एकाच वाक्यामध्ये वापर कशावर करू शकतो. वाक्य असं आहे, लेट्स स्टार्ट आवर व्हिडिओ अँड अंडरस्टँड हाऊ टू यूज लेट्स अँड लेट्स. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. दुसरं वाक्य बघूया. दुसरं वाक्य आहे, लेट्स गो टू सिनेमा इफ युअर फादर लेट्स यू. अशा पद्धतीने वाक्य आहे. या वाक्याचा अर्थ काय होतो, लेट्स गो टू सिनेमा, चला पिक्चरला जाऊया, म्हणजे सिनेमाला जाऊया. आणि पुढे काय म्हणतो, इफ युअर फादर लेट्स यू, जर तुझ्या वडिलांनी तुला परवानगी दिली तर. समजतंय कशातून आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. मी आशा करतो की या व्हिडिओमधलं तुम्हाला सर्व काही समजलं असेल. जर तुम्हाला समजलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.